भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराष्ट्राचं राजदैवत राजा शिव छत्रपती, भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे बिरसा मुंडा लक्ष्मण ठाकूर, आज अगस्ती महाराजांच्या राजा हरिश्चंद्राच्या या पावन भूमीमध्ये अगस्ती सहकारी कारखान्याच्या निवडणुकीची ही सभा संपन्न होती. त्या सभेच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असणारे महाराष्ट्राचं लाडकं रोखठोक नेतृत्व, महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय अशोकरावजी भांगरे साहेब, आदरणीय सीतारामजी गायकर साहेब, आदरणीय शेतकरी आणि कामगारांचे नेते, महाराष्ट्राचे नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले, त्याचबरोबर कॉम्रेड कारभारी उगले, त्याचबरोबर विजूभाऊ वाक्सवरे, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती, मधुभाऊ नवले उपस्थित, मायबाप जनता उपस्थित, इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडिया. आजची सभा पाहिल्यानंतर मला 2019 आदरणीय अजितदादांच्या आणि पवार साहेबांच्या सभेची आठवण येते. त्यावेळची जशी परिस्थिती होती, पिचड पिता पुत्र विरोधी, सर्व सर्व तालुका तालुक्यातील मतदारसंघातील जनता, आजही परिस्थिती तीच आहे. आणि आज या निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्यात फिरत असताना किंवा भविष्यातही या तालुक्यात आपण जे योगदान देणार आहे आणि 2019 नंतर सातत्यपूर्ण या मतदारसंघात या तालुक्यात फिरताना जनतेचा जो रोष आहे की 40 वर्षाची ही सत्ता आम्हाला पिण्याचं पाणी भेटू शकलं नाही, शेतीचं पाणी तर दूरवरच्या भागामध्ये, रस्त्यांची दुरावस्था, आणि त्या परिस्थितीतून आपण सावरत सावरत कुठंतरी येतोय. जवळजवळ मधल्या काळामध्ये आदरणीय अजितदादांनी 450 कोटीचा निधी ह्या तालुक्यासाठी दिला. असं कधीच झालं नाही की दादांजवळ गेलो आणि दादांनी मला म्हटलं की आता निधी देता येणार. एवढं सगळं प्रेम ह्या तालुक्यावर दाखवलं आणि वारंवार आदरणीय पवार साहेबांच्या बोलीतून किंवा दादांकडनं, अरे तालुक्याचं नेमकं काय आहे, कोणता परिसर काय, आधी म्हणजे आम्ही पिचडांच्या काळामध्ये खूप चांगला निधी ह्या आदिवासी तालुक्याला दिला, पिंपळगाव खांड सारखं धरण केलं, निळवंड्याला पैसा कमी पडू दिला नाही, त्या नंतर कामांना पैसा कमी पडू दिला नाही, त्या सगळ्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही निधी देत राहिलो. पण झालं का, आज जे पिचड साहेब त्यांच्या सहकाऱ्यांना जो प्रश्न विचारताय की हे सगळे मला सोडून गेले, पिचड साहेब हा सवाल जनता तुम्हाला करते, ह्या 1,13,414 जनतेनं ज्यांना मला निवडून दिलं या जनतेच्या वतीनं मी सवाल करतो की तुम्हाला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी काय कमी केलं होतं, तुम्ही का पक्ष सोडला. आज तुम्ही पतसंस्थांच्या चौकशीला, जेव्हा ह्या पतसंस्था तुम्हाला इलेक्शन साठी कर्ज देत होत्या, जेव्हा ह्या पतसंस्था तुम्हाला तुमच्या गाड्या घोड्यांसाठी कर्ज देत होत्या, तेव्हा तुम्हाला बरं वाटत. तुम्ही आदिवासींची बेईमान केला. ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री असताना या पठ्ठ्यानं तिथं आदिवासींच्या जमिनी अगदी बोगस दाखला तयार करून यांच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावरती लुबाडल्या. आणि के मधुकर पिचड
आज म्हणताय आता तो डॉक्टर नालायक आहे. नेमकी नालायकपणाची व्याख्या काय? मी या जाहीर सभेवर सांगतो, मी एक पत्नी एक पत्नी प्रभू रामचंद्राचा भक्त आहे. हा भक्त हा भगवान मी आतापर्यंत काढला नाही, इथून पुढे पण काढणार नाही. काय केलं मी? नालायकाची नेमकी व्याख्या काय? मधुकर पिचड, तुम्हाला केविलवाणीपणे आता फोन करावा लागतोय, आता शेवटच्या वेळेला तरी मला मतदान करा. अरे बाबा, तुझी शेवटची वेळ, पण शेतकऱ्याचं काय होईल? हा कारखाना बंद पडला फेब्रुवारीचा महिना मला आठवतो, फेब्रुवारी मार्चला आमच्या नाशिक जिल्ह्यातील काही आमदार दादांना भेटले, मोठ्या साहेबांना भेटले, अक्षरशः डोळ्यात पाणी होत. ते आमचे कारखाने बंद पडले, तरी ऊस नेत नाही. दादा कुठेतरी आमची व्यवस्था करा, शेतकरी त्या भागात आम्हाला फिरून देणार नाही. आपण केतकींचा ऊस आणतो, एफआरपी प्रमाणे भाव देतो का? ज्या पडेल त्या किमतीमध्ये तो ऊस उचलून आणतो. मग ती वेळ जर आपल्यावर आली तर? म्हणून हा प्रयोग करणे आपल्याला परवडणार नाही. आज अजितदादा ज्या वेळेला अकोल्यामध्ये आले, आम्ही स्वागत केल्यानंतर गाडीत बसलो, अजितदादा पहिल्यांदा मला म्हटलं, डॉक्टर सभेला आपण नंतर जाऊ जिथं अतिवृष्टी किंवा त्या वरच्या आदिवासी भागामध्ये मला जायचं आहे. दादानी स्वतः आग्रह केला, मी राजून त्याच्यामुळे केलं, तर दादा म्हणे भंडारदऱ्याच्या दिशेने चालू नको, नाहीतर लोक म्हणतील हे गुवाहाटीला गेल्यासारखं पिकनिकला गेले का. मग हरिचंद्रगडाच्या परिसरात गेलो, त्या मायबापांना भेटतो. आदिवासी माणूस सुखावला असं याच्या आधी कधी झालं नाही. पिचड साहेबांनी कधी अजितदादांना पवार साहेबांना तालुका दाखवलाच नाही, कारण रस्त्याच्या रस्ते खाऊन घेतले तर रस्त्याच्या वाईट परिस्थितीमध्ये हे दाखवलं असतं, तुझ्या दैन्य कशा तोंडाला दाखवलं. दादा तुम्हाला मनापासून या शेतकऱ्यांच्या वतीने, कष्टकऱ्यांच्या वतीने, तालुक्याच्या वतीने धन्यवाद देतो. तुम्ही एवढा मोठा निधी दिला, पण आता तुम्ही महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते आहेत. आमचा देवीचा घाट आहे, देवीच्या घाटाला तुम्ही शब्द दिला होता की डॉक्टर सर्वे झाला, आता त्या 4 कोटी 60 लाख रुपये दादानी त्या सर्वेसाठी दिलेत. तसंही मला वाटतं फडणवीस साहेबांचा तुमचे संबंध थोडेसे चांगले तसे लोक म्हणतात, मी नाही म्हणत. त्यामुळे आपल्या देवीच्या घाटासाठी मला 500 कोटीचा तुम्ही शब्द दिला होता, आपल्या या कार्यकाळामध्ये तो शब्द पुरा करावा लागतो. अकोले तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय येत नव्हतं, दादा तुम्ही खास बाब म्हणून मला उपजिल्हा रुग्णालय अकोल्यासाठी दिलं. प्रशासकीय मान्यता दिली, पण आता निधी पडणं बाकी आहे. उपजिल्हा रुग्णालय माझ्या तालुक्यासाठी झालं पाहिजे. टोलाशीचा मुद्दा थोडा मोठा आहे आणि चांगली परत सत्ता तर मागत तुमच्याकडे, पण MIDCचा पण प्रश्न आहे. वरच्या पट्ट्यामध्ये कदाचित पर्यटनातून रोजगार निर्माण होईल, पण खालच्या पट्ट्यामध्ये ज्या लोकांना शेती नाही, ज्या पोरांना हाताला काम नाही, तिथे MIDC महत्वाची आहे. म्हणून ज्या वेळेला विरोधी पक्ष नेता म्हणजे महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री असे आर.आर. पाटील म्हणायचे, या तमाम जनतेच्या वतीने दादा तुम्हाला शुभेच्छा आहे. तुम्हाला आम्ही मंत्री पाहिलं, उपमुख्यमंत्री पाहिलं, आता विरोधी पक्ष नेते म्हणून पाहतोय, पण एकदा आमची इच्छा आहे का मुख्यमंत्री तुम्ही झाले पाहिजे. आणि महाराष्ट्रातील जनता नक्कीच ती संधी तुम्हाला देईल, कारण सकाळी 6:30 ऑफिसमध्ये येऊन बसणारा माणूस. एकदा माझा थोडा किस्सा सांगतो की मला 7:00 अपॉइंटमेंट अजितदादांनी दिली, म्हणजे मी मंत्रालयात. आता मी 7:15 गेलो, मला वाटलं दादा कशाचे आलेले. मी बाहेर विचारलं सगळ्यांना, म्हटलं अरे दादा, म्हणजे दादा 7:45 येऊन बसले. म्हणजे सकाळी 7 वाजेपासून रात्री 11-12 वाजेपर्यंत ज्या माणसाचा कारभार चालतो, चोख कारभार चालतो, रस्त्यांची क्वालिटी दिली पाहिजे, कामं व्यवस्थित झाले पाहिजे, आणि विशेष म्हणजे सगळ्या सगळ्या जनतेला आपुलकीनं जो वागणूक देतो, ज्याचा जनता दरबार सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालतो, मतदारसंघालाही जो माणूस वेळ देतो शनिवार रविवार, असं हे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व
आज इथे त्यांच्या शैलीतून ते नक्की सांगतील की हा कारखाना कसा चालणार. हा कारखाना चालणं ही आपल्या शेतकऱ्यांची गरज आहे, ही तालुक्याची गरज आहे, ही शहराची गरज आहे. कारण हा तालुका आपली भाग्यलक्ष्मी आहे. विधानसभेची निवडणूक वेगळी आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक वेगळी आहे. शासनाचा निधी येतो आणि त्याच्यातून भागाभागाचा गावागावाचा विकास होतो. पण ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे की आपण रात्रंदिवस घाम गाळतो, आपला ऊस कारखान्याला जातो आणि त्या ऊसाचं दाम आपल्याला भेटत. जर कारखाना व्यवस्थित चालला नाही तर बापड्या हो, एफआरपी प्रमाणात काय भाव हे बंद करून भेवंडी गाठती. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करा. आपल्याला दादांचं मार्गदर्शन ऐकायचं, कारखान्याची महाराष्ट्राची रोकडोक भूमिका ऐकायची. दादांनी खर तर करोनाच्या काळात आदिवासी बांधवांना खावटी कर्ज नाही तर खावटी अनुदान द्यावं यासाठी त्यावेळेला निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी जनतेला खावटी. जाता जाता दादांनी आधी तर एवढी मोठी कर्ज माफी केली, 2 लाखाच्या आत कर्ज ज्यांचं त्यांना कर्ज माफी केली आणि त्यांच्यावर त्यांनाही प्रोत्साहनपर आता 50,000 रुपये द्यायची घोषणा करून सरकारमधून पायउतार झाले असतील. पण भविष्यकाळ राष्ट्रवादीसाठी आणि आपल्या सर्वांसाठी उज्ज्वल आहे. आजच्या मितीला तुमच्याकडे एकच मायबाप जनतेकडे अपेक्षा करतो, जसं 2019 या फाटक्या किनाऱ्याला हमले मागव तुम्ही उभे राहिलात, तसंच आज माझ्या नेतृत्वाखाली आदरणीय अशोकरावजी भांगरे साहेबांच्या, गायकर साहेबांच्या, मधुभाऊंच्या नेतृत्वाखाली आज ही शेतकरी समृद्धी मंडळाची निवडणूक पार पडते. निशाणे आहेत कब बशी अगदी थोडे इकडे तिकडे न होता 20 च्या 20 फुल्या कब बशीला चालवायची. गद्दारामध्ये जमा होऊ नका. आपल्याला एक एक पद महत्वाचं आहे आणि मला खात्री आहे ही मायबाप जगता 2019 इतिहास परत करणार. ह्या कारखान्यामध्ये आता पिचरड चेअरमन राहणार नाही. किरण लहांबेच्या म्हणजे ह्या जनतेच्या नेतृत्वाखाली हा कारखाना येणार. मला आता नुकतीच माहिती कळाली, पहिले 27 कामगार पिचरडच्या घरी राहत होते कारखान्याचे, आता त्यातले 11 राहिले होते. काल परवा ते 11 काढून दिलेत. जो पेमेंट द्यायचं ते रोखीनं देऊन टाकले कारखान्यानं. कोणी दिलं ते गायकर साहेब विचारा, म्हणजे त्यांना कळून चुकलं आता आपलं काय खरं नाही. आता भाषा दोषा आवडावा लागणार. आणि तुम्हाला शब्द देतो, एकदा का जिल्हा परिषद झाली परत सहानुभूती नको की परत ती केस जी चालू आहे तिला मी गती देणार. जर वकील मॅनेजर असेल तर वकील बदलणार, परंतु पिचर साहेब जो जनतेने हिसाब मागितलाय तो हिसाब तुमच्याकडनं घेणार म्हणजे घेणार. आणि मायबाप जनतेचं मी मनापासून आभारी मानतो. एवढी पर्जन्य मुश्किल, मी रात्री 11 वाजेपर्यंत मुख्यतः त्या परिसरात होतो, घरातून बाहेर पडणं मुश्किल होतं. दादा तुमचा पायगुण चांगला, आज पाऊस थोडा कमी पडला, नाहीतर वरच्या भागामध्ये फिरणं अवघड होत. आता अजून एक काम सांगतो की खासबा म्हणून माझ्या मुळाखोऱ्यामध्ये अजून एक धरण झालं पाहिजे. जसं पिंपळगाव खाण केलं तसं अजून एक धरण झालं पाहिजे. कारण माझा शेतकरी मुळा बारामाही झाली पाहिजे, आढळेला पाणी भेटलं पाहिजे. प्रवरते कॅनल गेले तरी आमच्या शेतकऱ्याला जिथं पाऊस पडतो त्या तालुक्याला अडचण भविष्यात आली नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या पाठीशी उभे राहा, कारण तुम्ही सदैव कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, सर्वच महाराष्ट्रातील जनतेच्या पाठीशी उभे आहेत. मी या व्यासपीठाच्या वतीनं, तमाम आपल्या सर्वांच्या वतीनं जे काही मतदार आहेत त्यांना आव्हान करतो, येत्या 17 तारखेला कपशीला मतदान करा आणि 18 तारखेचा गुलाल आपण सगळेजण खेळूया. एवढे बोलून माझ्या वाणीला पूर्ण रमण्याचं जय हिंद.